पदार्थ अनेक आणि चटणी एक अशी अगदी वेगळी झटपट होणारी चटणी तयार करूया. कोणत्याही पदार्थासोबत खाऊ शकता. तर इथं मी देशी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाण्याचे बरेच प्रकार असतात. त्यापैकी हे देशी शेंगदाणे मोठे, लांब आकाराचे आणि चवीला छान असतात. तर असे निवडून घ्यायचे, खराब असलेले बाजूला काढायचे आणि हे बघा, असे निवडून घेतल्यानंतर ना, हे शेंगदाणे मी 2 वाट्या घेतलेले आहेत. 2 वाट्या शेंगदाण्याची मस्त खमंग अशी चटणी करण्यासाठी त्याच्यावरती आपण 1 चमचाभर तेल घालून घेणार आहे. मोठा 1 चमचाभर तेल घालायचं आणि तेल सगळ्या शेंगदाण्यांना छान असं चोळून घ्यायचं. शेंगदाण्याला व्यवस्थित तेल असं लागलं पाहिजे. म्हणजे या चटणीची चव वाढते. आता एक कढई तापत ठेवायची आणि त्यामध्ये हे शेंगदाणे मस्त खरपूस साल निघेतोपर्यंत भाजून घ्यायचे आणि यासोबतच काही सिक्रेट पदार्थ घालूयात. ज्यामुळं ही चटणी अगदी चविष्ट होईल आणि वेगळी सुद्धा होईल. म्हणजे नेहमी तीच ती शेंगदाण्याची चटणी खाण्यापेक्षा ही एकदा वेगळी आणि पौष्टिक अशी चटणी नक्की करून बघा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करायला, चॅनल सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. तर बघा, शेंगदाणे मस्त असे भाजून झालेले आहेत. मंद गॅसवरती 3 मिनिटं लागतात. एवढे छान हे शेंगदाणे भाजले जातात. आपण सुरुवातीलाच तेल वापरले त्यामुळं आपली चटणी मस्त तेलकट अशी होते. आता त्याच्यासोबतच एक मोठा चमचा जिरे घालून घ्यायचे आणि पुन्हा एकदा हे सगळं मंद गॅसवरती भाजून घ्यायचं. आता जिरे, शेंगदाणे भाजत आले की त्याच्यामध्ये 1 चमचा पांढरे तीळ घालून घ्यायचे आणि पुन्हा एकदा छान असं हलवायचं. तीळ सुद्धा मस्त असे भाजले गेले पाहिजेत. आता त्यानंतर आपण याच्यामध्ये 1 चमचा खसखस घालून घेणार आहे. खसखस शरीरासाठी पौष्टिक तर असतेच, पण आपल्या चटणीची चव वाढवायचं सुद्धा काम करते बरं का. आणि हाच आपल्या चटणीचा सिक्रेट पदार्थ आहे. खसखस एकदा भाजून तुम्ही चटणीमध्ये घालून बघा. तुम्हाला चवीमध्ये नक्की फरक जाणवेल. तर आता बघा, हे सगळं साहित्य मंद गॅसवरती भाजून झालं. आता गॅस बंद करूया आणि कढईमध्ये आहे असं साहित्य ठेवून द्यायचं. एवढं छान भाजलं गेलंय आणि पटकन झटपट होतं. आता याच्यामध्ये गरजेनुसार म्हणजे चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि पुन्हा सगळं हे घालून घ्यायचं, हलवून घ्यायचं. आता एक मिक्सरचं भांडं घेऊयात आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळं साहित्य आपल्याला घालायचंय. जर तुम्हाला खलबत्त्यावर कुटायचं असेल ना, तरी सुद्धा तुम्ही कुटू शकता बरं का. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये हे कोमट झालेलं साहित्य काढून घ्यायचं आणि याच्यामध्ये सुद्धा आता आपण 2 पदार्थ घालून घेणार आहोत आणि मग चटणी आपल्याला वाटून घ्यायची. तर इथं गरजेनुसार लाल तिखट म्हणजे तुम्हाला जेवढी चटणी झणझणीत हवी ना, तेवढी मिरची पावडर घालून घ्यायची आणि मी इथं छोटा चमचा, 1.5 चमचा साखर घालून घेतली. ही साखर सुद्धा तुम्ही तुमच्या गरजेनुसार कमी जास्त करू शकता. पण साखर अवश्य घाला बरं का. आणि अशी मिक्सरला फिरवून घ्यायची. मस्त अशी चटणी, चविष्ट चटणी तयार होते.